तिकडे पण मासे कमी होते बघा. जवळपास मासे कमी आहेत आपल्याकडे. हे बघा कसले कसले होते मासे. तारले, दोडी आणि चिंगूळ. हा, सौंदळे आणि मुळे. नाम बिम भारी काढलास एकदम. हे आपले लाल पोहे आहेत ना. लाल पोह्याचा रेट काय सध्या. सगळा धुवू शकतोस तुम्ही एका लिक्विडमध्येच. फक्त आंघोळ करू शकत नाही. खूप धंदा करतो पण त्याला पोरगी मिळत नाही. असा उल्लेख करा. शेंग्याचं तेल असं या भुईमुग तेल. ब्रँडवर जाऊ नको, ब्रँड दुसऱ्याचं. बॉटल वेगळी आहे ती. किती रुपये आहे या. सो खूप दिवसांनी आपल्या जवळचंच बाजार करतलं आहे मी. जर तुम्ही आंगणेवाडी कधी गेला असणार जत्रेक तर तुमका तो दिसता. आमचो एक बाजार विरण बाजार आणि पुढे गेल्याच्या नंतर त्याच्या बागायतातलो बाजार जो आंगणेवाडीच्या एकदम जवळ असा. मी तो तुमका दाखवते. दर शनिवारी असता. बाजार छोटंसंच असा. म्हणजे काही वर्षांपूर्वी एक साधारण लॉकडाऊनच्या आसपास कुठेतरी नवीन त्यांनी चालू केलं आणि शनिवारचा बाजार. तर तो जास्त बाजार भरत नाही पण तिकडे बाजार भरणं गरजेचं असा. कारण तिकडे जी दुकानं वगैरे असत ना, म्हणजे हॉटेलं असत किंवा इतर जी लोकसंख्या असत त्यांची, त्या दृष्टीने तिकडे बाजार भरणं महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळे लोकांनी तो निर्णय घेतल्याने आणि तिथे भरता बऱ्यापैकी. म्हणजे अजूनही भरात भरपूर म्हणजे सिजनेबल जसं म्हणतो ना आपण, दिवाळीमध्ये, चतुर्थीमध्ये या मे महिन्याच्या सीझनमध्ये जो भरता तसो बाजार भराक होयो कंटिन्यू, अशी आमची इच्छा असा. आणि तो हळूहळू वाढत पण, काय सांगू शकत नाही, हळूहळू वाढत पण. तर जास्त वेळ न घालवता आपण तिकडे जाऊया. आजूबाजूचं पण तुमका मी परिसर दाखवतो आहे. बागायत म्हणजे काय असा एक गाव असा माळगाव, बागायत माळगाव म्हणून. तर सावंतवाडी माळगाव वेगळा आणि बागायत माळगाव वेगळा. तर तो एक भाग असा, तो तुमका मी दाखवतो आहे. आणि आजूबाजूचा अजूनही काहीतरी आपण नवीन बघण्याचा प्रयत्न करूया. इथून पुढे परत कंटिन्यू आपण सिंधुदुर्गातले तेच बाजार करतलो. आपण बाजाराच्या सिरीजमध्ये सगळे बाजार कवर केलं. सिंधुदुर्गातलो A to Z एकसुद्धा बाजार उरलेलो नाही. जर उरलो असत तर कमेंटमध्ये सांगा, मी तो पण नक्कीच कवर करीन. सगळे बाजार आपण केलेले असो. तो बागायतातलो बाजार पण आता बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा. आवडलं तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. समोर तुमका दिसता आंगणेवाडी 4 किलोमीटर, कोईप 6 किलोमीटर. म्हणजे ज्या वाटेन आता आपण इलव ना ती यासाठी कोईप, त्यासाठी आंगणेवाडी. आणि बेळणासुद्धा त्या साईडीकाच असा 12 किलोमीटर. आणि ह्यो जो रस्तो गेलो ना, ह्यो चौक्यात गेलो, समोरचा रस्तो गेलो तो. आणि बाजार भरता त्या साईडीक, म्हणजे आंगणेवाडीक जो रस्तो जाता ना त्या साईडीक बाजार भरता. सो आपण तिकडनं स्टार्ट करूया आंगणेवाडीच्या साईडने. इथेच पहिलं दुकान लागतं आहे बघा. एक छोटासा दुकान आहे, पानपट्टी. आणि त्याच्या पुढे मच्छी मार्केट. म्हणजे इथून मच्छी मार्केट पहिला. आणि ह्यो जो दिसता ना तो टॉवर दिसता ना त्याच्या पण अलीकडेच त्याचा एक खोपटा दिसता ना तिथपर्यंतच बाजार. आणि जास्त मोठं बाजार नाही पण आपण तो पण कवर करूया. बघूया काय काय हा आपल्या बाजारामध्ये. का आपल्या मच्छी मार्केटमध्ये बघूया काय मासे येईल ते. तर काकी म्हणतात की आमची धुळवड झाल्याशिवाय म्हणजे बोटी आतमध्ये घालत नाही ते, त्यामुळे मासे सध्या कमी येते बघा. 5 दिवस बंद असता मासेमारी त्याच्यामुळे. आणि तिकडे पण ती काकी आहे त्यांचं पाडव्याच्या नंतर तिकडे पण मासे कमी होते बघा. जवळपास मासे कमी आहेत आपल्याकडे. बघा कसले कसले होते मासे. तारले, दोडी आणि चिंगूळ. हां, सौंदळे आणि मुळे एवढेच असतं ते बघा. कमी आहेत सध्या. मुळे मस्त. हे वाटो कसा मुळ्याचो. 200 रुपये. 100 खायचो ह्यो. आणि मोठं 200. ओके ओके ओके. हो हा द्या ना एक वडापाव. काकांकडे वडापाव खावे. आपलेच आहेत काका. आपले खास एकदम आपले मला. हो. संध्याकाळचा पण असतं ना दुकान चालू रोजचा. बंद कधी नाही. हां, सोमवारचा पण चालू. सोमवारचा पण चालू. संध्या 5:30 ओढतो परत रात्री परत 8:30 बंद करतो. अच्छा.
सगळे बागव्यांचा ऊसाचं दुकान असा, ऊसाचा रस म्हणजे सगळ्या बाजारांमध्ये असतात. कळिंगणं पण असतात ही बघा, चांगली कळिंगणं त्यांच्या शेतातली आहे ती चांगली कळिंगणं. आणि तिकडे ऊसाचं दुकान असतं आहे बघा. ऊसाचा रस पिवा, काविळीसाठी पण ह्यो औषधी असता. ऊसाचा रस जो बर्फ न टाकता जरी पिला असणार चांगलं मस्त तुमका, म्हणजे औषधी असतं ऊसाचा रस. म्हणतात ना गुळाची चहा ही औषधी असता आणि साखरेची चहा ही थोडीशी विषारी असता. त्यामुळे ह्यो जो ऊसाचा रस हा ओरिजिनल औषध आहे, एकदा तरी नक्की पिऊन बघा. 1 लिटरची बॉटल आहे बघा, 80 रुपये. आणि स्पेशल ऊस असतात, आपल्या मसुऱ्यामधलेच असतात ऊस, बाहेरनं आणत नाही, आपल्याकडचेच असतात. आणि ते जवळच असा त्यांचा घर काकांचा. ह्या काकांकडे ना ऊस असा, जवळजवळ ट्रकभर ऊस असा. आणि हे देवचो हा त्यांचा तो ऊस. हां हां हां, बरोबर बरोबर. तर त्यांना तो ऊस देवचो असा. आपले व्हिडिओ जर कोल्हापूरच्या एरियामधनं कोण बघत असतील किंवा ऊस कारखान्याच्या बाजूचे, तर काकांशी कॉन्टॅक्ट करा. काकांचा कॉन्टॅक्ट नंबर तुमका स्क्रीनवर दिसता. त्यांच्याकडे ह्या गावातच म्हणजे मसुरा गावातच ऊस असा भरपूर, म्हणजे जवळजवळ ट्रकभर ऊस असा. सो तुमका जर हवं असत तर नक्कीच तुम्ही काकांशी कॉन्टॅक्ट करा. समोर आपल्याक दिसता आस्वाद हॉटेल. इकडे चायनीजचं दुकान असता. ह्या आपल्या पाटकरांचं दुकान असा, तर आपण तुका दाखवते. ह्या आस्वाद हॉटेलची मालकीनी बघा. हे काय घेतलं काय रे, काय यूट्यूबवर बघायचं रात्री, आता नाही. पाटकर काय म्हणतास? एकदम बरे, सगळे बरी आहेत तुमच्या आशीर्वादान. नाम बिम भारी काढलास एकदम. हे आपले लाल पोहे आहेत ना? लाल पोह्याचा रेट काय सध्या? 100 रुपये किलो. ओके. वालायचे माका 2 किलो पॅक करून ठेवा, मी जाताना नेते. आणि बाकीचं पण हे बघा, हे सगळे गावठी प्रोडक्ट आहेत आपले. इकडे ही चवळी आहे बघा, ही चवळी, लाल चवळी, ही सफेद चवळी, ही बघा. हे पाटकर हे तांदूळ खायचे आहेत? रत्नागिरी. हे कसे आहेत काय काका, हे कसे आहेत किलो? 70 रुपये किलो होते बघा. पॉलिश, एकदम पॉलिश होते बघा. आणि त्यानंतर हे मूग सुद्धा असत, मस्त म्हणजे बघा, सुंदर. आणि ती मटकी आहे ना त्या साईडला, मटकी बरोबर, मस्त. तांदूळ पण आहेत उकडे. तुमका सगळे इकडे गावठी प्रोडक्ट मिळतले. तिकडे नाचणी असा, इकडे कडवेवाल, वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ. अच्छा, हे खयचे? हां, हे अख्खे वालायचे आहेत. आणि कणी पण येतात ना? कणी पण वेगळी, कणी ही आहे ना? मस्त, एक नंबर. काका 100 रुपयाचे करू काय सर? मोठा दुकान असं आहे बघा. हे वेगळे आहेत काय मूग? तेच ना, काही ठेवलं असतेच ना, एकच आहेत ना? अच्छा. आणि हे आपण विकतो तेच लाल तांदूळ, मस्त असतं ते बघा. पेजेसाठी एक नंबर आहे तांदूळ. पेज जर तुमका करूची असत तर हे तांदूळ एक नंबर. बाकी हे बघा, हे उकडे तांदूळ सुद्धा असत, मस्त. अगरबत्ती आहे, लिक्विड आहे. हे लिक्विड कसला? ऑल इन वन लिक्विड. कपडे, भांडी, गाडी बिडी धुवायला सगळ्यांना चांगलं. काय म्हणतास? ऑल इन वन कपडे, भांडी, मल्टीपर्पज वॉश लिक्विड, डिश, कपडे, फ्लोअर, कार. ह्याची फॅक्टरी कया काय? अच्छा, सगळा धुवू शकतास तुम्ही एका लिक्विडमध्येच, फक्त आंघोळ करू शकत नाही. बाकी सगळं धुवू शकतात, फक्त आंघोळीसाठी नाही. आणि यांच्याकडे तूप सुद्धा असायचं बघा, गिरगायचं तूप, 1200 रुपये लिटर. अच्छा, या तुम्ही बनवतास की काय, कसा काय? ओके, ठीक आहे. आणि या चिंचेचा आंबाट 60 रुपये चिंचेचा आंबाट. हे बघा,
कांदे 20 रुपये 100 5 किलो. हे 5 किलोची बॅग हा. 5 किलोची बॅग 100 5 किलो होते. 5 किलो. आणि पांढरे सफेद कांदे 50 रुपये किलो. 50 रुपये किलो. सफेद कांदे खूप कमी ठिकाणी मिळतात, पण आपल्या सुंदरगावकडे मिळतात तुमका. 50 बाजारामध्ये येईल तर नक्की मिळतले. इंदूर बटाटे 50 ला 1.5 किलो. ही खायची इंदूर बटाटी इंदूर बटाटे 50 ला 1.5 किलो. 1.5 किलो. अच्छा. सुंदर का काय मग बरा ना. मस्त पैकी. तू फळा बिळा आणलं नाही ती का. आज काय ना फळा तिकडे तिकडे त्यांचे पैसे घेते नाही तर जातील. हा? मात्र ते फोटो काढ बटाटे वर करताना ते फोटो काढून पाठवून दे. आहे की आजी. आजी की चक्कर विचारा. आजी बटाटी घेता. आजी नाही आजी घेत नाही बटाटीची साफ करता. हो जड असतात ती आजी. काय म्हणतास. मला वाटलं बाजार करू गेली आहे की काय. बाय बाय बाय. समोर भोगले ऑप्टिक्स. बाय करतो. हा बाय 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 बाय. अरे बाजार खायचे तुम्ही चापे गोलचे म्हणजे जवळचे जातात. चलत चलत हळूहळू गेलास एका साईडीन जातो गाडी. हा समोर भोगले ऑप्टिक्स चष्म्याचं दुकान असा. म्हणजे इकडचेच आहेत स्थायिक आहे, सगळेच स्थायिकच आहेत म्हणा. तिकडे त्याचं मेडिकल पण आहे. अमितच्या भावाचं इकडे चष्म्याचं दुकान असा. इकडे हेअर कटिंग सलून पण आहे. आज बहुतेक बंद आहे. इकडे पण एक मासेवाले आहेत. ते मासेवाले तिकडे थोडे आहेत आणि इकडे थोडे आहेत. असं काय ह्यांच्याकडे काय बघूया. खाडीचे आहेत काय हे मासे नाही ना. आणि सुकी मच्छी पण आहे बघा. हे आपल्या बाजारामध्येच असतात. आमचं जो जुनं स्टुडिओ होतो ना त्याच्या समोर अभय डॉक्टरांच्या तिकडे बसलेले असतात. यांच्याकडे खडो मसाला मिळतो तुमका. त्यानंतर मिरची किती प्रकारच्या. 2 प्रकारच्या आहेत. बेडगी आणि गुंटूर. बेडगी कशी आहे किलो. 450 किलो. आणि गुंटूर 220 रुपये. गुंटूर कमी हा. आणि खड्या मसालो पण सगळ्या प्रकारचा आहे यांच्याकडे. सगळ्या प्रकारचा. हे कुठून आणता तुम्ही. कोल्हापूरवर ना. कर्नाटकवर ना. अच्छा. आजी काय म्हणतं बरी आहे ना. हां मग किती बाजार करतो तू. हे 3 बाजार. 3च बाजार फक्त. अच्छा चल भेटू परत. काय सांगतं गे तू. काय आता तू आपलीच आहे त्याच्यामुळे काय. जॉनी नाही लो हे ते बरं नाही कोणचे. तू आणलं काय त्यांचे ते. मी म्हटलं तू आणलं की काय विकू. बरं ना. तू काय नारळ आणलं की काय तुमचे. किती रुपये ते ओले नारळ. 50 रुपये नारळ. 50 रुपये नारळ आहे बघा. मोठे नारळ आहेत 50 रुपयाचे ओले नारळ. चला ह्या साईडी गावठीचे सगळे भाजी असत. इकडनं मच्छी मार्केट झाला. त्यानंतर ह्या मसाल्यापर्यंत झाला. पुढे हे तुमका दिसतात ना समोर ते गावठी भाजीची दुकानं असत सगळी. आणि त्या साईडीक इतर भाजी आहे सगळे. पुढे रिक्षा स्टँड. या साईडीक पण थोडे रिक्षा लागलेले आहेत. या साईडीक पण थोडे रिक्षा लागलेले आहेत. तर गावठी भाजी बघूया. गौऱ्या काय. सो चला आता गावठी भाजीमध्ये बघूया काय काय येईल आता. या साईडीक नारायणचं दुकान असा हॉटेल. जुना दुकान. आता थोडासा नवीन डेव्हलप केलं नाही. मी पूर्ण चाळच डेव्हलप केलेली आहे बघा. नाही तर जुना होता जुन्या टाईपमध्ये. आता इकडे गावठी भाजी आहे बघूया काय काय येईल ते. फकासुद्धा येईल आहे ती बघा. लो लब दे. फका कशी दिलास. 150 रुपये. 150 रुपये काय. शेकडा काय किलो. 75. 75. 150 रुपये. एकदम हाय क्वालिटीचा रेट लावला. 4 नंबर काय 7 नंबर. 4 नंबरच आहेत सगळे. अच्छा. आणि हे तांदूळ 80 रुपये. ह्यांच्याकडे कुळीत पण असं ते बघा. आपल्या कोणीतरी गावठीवर ऑर्डर केलेली होती कुळीतची. गावठी आहे ते काय पण पीटीएचे काय घ्यायचे. पीटीएचे हे कशाचे आहेत. मग 2 तऱ्हेचे खर्च सांगतास तुम्ही. असा. अच्छा ओके ओके. ही काकांकडे आणलेली आहे. काकांनी काय काय भाजी आणलेली आहे. जाम आणलेली आहे ते बघा कोकणी मेवामध्ये. तुमका ह्याच्यातला काय हव्या असलं तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा गावठीचो. त्याच्यावरनं तुम्ही ऑर्डर करू शकता ऑल ओव्हर इंडियामधून कुठूनही. काकांनी भाजी आणलेली आहे मस्त आहे बघा. केळीसुद्धा असत. काका केळी कशी ती. केळी
₹60. ₹60 डझन. अच्छा, 1 डझन 60 रुपये केळी. काकांकडे मुळ्याची भाजी सुद्धा असायची बघा, मस्त भाजी आहे मुळ्याची. ही भाजीचीच वांगी आहेत ना सगळी? काय कसं आहे वाटो? 20 रुपये वाटो असा. ही आपल्या आवळद्यातलीच असत भाजी, आपल्याच गावातली असा ही भाजी. ही पण भाजी लाल भाजी आहे, लाल माठ. त्यानंतर गवार सुद्धा आपल्याकडची आहे. हे सगळं आपल्याकडेच होतं ना आवळद्यातलं. आणि त्याच्या पुढे पण केळी असं ती बघा, भाजीच ही सगळी. चिकू बघा, मस्त चिकू. काका चिकू कसे आहे ते? हे वेगळे चिकू दिसतात. आपले गाव हेच आहेत गावठी? हो, पण दिसतात वेगळे दिसताना. भारी आहे ते बघा, एकदम पॉलिश केल्यासारख्या दिसतात, चकचकीत. हां, अच्छा. खूप धंदा करतो पण त्याला पोरगी मिळत नाही. मिळू दे असा उल्लेख करा. खूप मेहनत घेतो तुम्ही केलास ना, आता कोणतरी कमेंट करीत मग. म्हणूनच आता सांगितलंय ना त्या पद्धतीत होत केलं हां, तर आमचा समाधान वाटत त्याला. थैसून इथपर्यंत या सांगूसाठी येईल स्पेशल काका, लब्धे काका. शेंग्याचं तेल असं या, भुईमुग तेल. ब्रँडवर जाऊ नको, ब्रँड दुसऱ्याचं, बॉटल वेगळी आहे ती. किती रुपये आहे? 120. अर्धा लिटर 120 रुपये, म्हणजे 240 रुपये लिटर. आणि हा गूळ 300 रुपये लिटर असा. सेम रेट आपल्या गावठीवर असं. हां, काय म्हणतास? जाड चांगलं प्युअर आगूळ असा. त्यानंतर काकांकडे भेंडे सुद्धा असं ते बघा, गावठी भेंडे आहेत. तुमच्याकडे बियाण्याचे नाही ना भेंडे? हेच सुकवून ठेवतालास? अच्छा, तसेच ठेवायचे. आणि तिरफळाचं पॅकेट किती रुपया? हो, ते किती रुपये आहे आपण? 20 रुपये. मी काय म्हणतोय, ह्या ग्रॅम बीमवर तुम्ही मापून नाही ना हे केलास, डायरेक्टच भरलास आणि आणलास? अच्छा. आणि चांगली तिरफळा होती. ह्याच्यामध्ये बिये नाहीत बघा, बिये काढून टाकलेले आहेत. सीडलेस तिरफळा जे 20 रुपयाक मिळतात तुमका. आणि काकांकडे गावठी आयटमच असतात. तुम्ही माझ्या मागच्या बाजाराच्या व्हिडिओमध्ये बघितलं असतंच काकांका, आपल्या घराच्या समोरच बसतं ते काका. त्यांच्याकडे शेंगा विंगा होते बघा, भुईमुगाच्या शेंगा. ह्या कसा पाकिट? 50 रुपये. 50 रुपये, 1 शेर 50 रुपये. ओके. मग भाजूक तुमका जर हवे असतील तर या काकांकडनं घेऊ शकतास तुम्ही. छोटी जास्त 50 घेतला आम्ही. आता ह्याची किती दिवसाची 4 करतो, 10 रुपये. हां, म्हणजे पाकिट घेऊ बरा आहे मोठा पाकिट घेऊ बरा 50 रुपयाचा. अच्छा, चला अजून एक पुढे दुकान असतात, आपण बघूया. आपण एकदम बाजाराच्या मध्य ठिकाणी ह्या नऱ्यांचा हॉटेल असा, हॉटेल नरे. इकडे तुमका फ्रेश नाश्ता वगैरे मिळू शकता. एकच मोठा हॉटेल असा. आणि तिथून पुढे नंतर मग बाकीचे 2-3 थोडेसे बाजारवाले असतात. पुढे त्याच्या मेडिकल असा, दाखवते तुमका तासुद्धा. झाला, संपला आता? वेळ अजून एक 15-20 मिनटं लागतली. तिकडे अमितचा दुकान असतं बघा, मेडिकल समोर दिसता तुमका. आणि इकडेच रेशन दुकान असं त्यांचा, बागायताचा रेशन दुकान. इथपर्यंत बाजार असा, म्हणजे पुढे तुमका अजून एक दुकान दाखवते मी. इकडे बघा, हे छोटासा भाजीचं दुकान असा. हे सगळे भाजी मंडळी. इकडे भाजी, या साईडला पण भाजी. पुढे हे भावा काय आणलं? वाटे आणलं 20 रुपयाचे. काय मग बरा ना? सगळ्या बाजारात फिरणारो एकमेव भाजीवालो हा यो, कणकवलीचो. कणकवलीमध्ये 1 नंबर. आणि सध्या काय मंद ना बाजार सगळे? काय किती रुपया? 300 रुपये? 200 रुपये? 200 रुपयाच्या मनाने स्वस्त मग तुमच्याकडे. पैसून आणलं नाही का मामाने? मामा जर थोडेसे कन्फ्यूज झाले आहेत, कन्फ्यूज झाले आहेत ते. नक्की काय त्यांना समजणार नाही नक्की काय बोलाता. या नाक्यावरच एक अमृततुल्य चहाचं दुकान झालं आहे बघा समोरच. कॉफी, चहा सगळं तुमका इकडे मिळू शकता.
तर बाजूकच एक छोटासा स्टेशनरीचा कसलं तरी दुकान आहे. तर तो बघा, इथून बाजार बघा कसं दिसतो तो. आपल्या प्रशांत काकांचा तेजस मेन्स वेअर. इकडे टेलरिंगचं दुकान असं आहे बघा. मालक इकडे समोरच बसलेत आपल्या. आणि तेजस एका असतं देवरुखला असतं ना, देवरुखला असतं. ह्या नाक्यावरच आहे आपल्या टेलरिंगचं दुकान. ह्यो आपल्या मजद्याक जाता रस्तो म्हणजे कणकवलीक मग अशी तुमका बोललं आहे त्याचप्रमाणे. आणि ह्या नाक्यावरच आपलं दुकान असं या टेलरिंगचा. सो इथून पुढे आपण बघितलं बाजार. आता इथून खाली जाऊया आपण आणि खाली बघूया. तिकडे खोट डॉक्टरसुद्धा असत, पुढे शाळासुद्धा असतात, ते पण तुमका मी दाखवते. इकडची ठराविक दुकानं जी असत चांगली, पुढे थोडीशी दुकानं असतात ती पण तुमका मी दाखवते. खयची आहेत ती समोरच आपल्या लाल परी आहे बघा. सो चला, इकडे तुमका अमूलचं आईस्क्रीमसुद्धा मिळतलं आहे बघा. सगळ्या प्रकारची अमूलची आईस्क्रीम तुमका इकडे मिळतली. आणि हा माझा फेवरेट असा. मी क्रिम्बेलचा खाऊ केला आहे पण इकडे अमूलचा ह्यांच्याकडे अवेलेबल असं ते बघा. सगळे दिसतात ते आईस्क्रीम. बोगल्यांचं दुकान असं आहे बघा. हा आपल्या सिंधुदुर्ग बँक आहे ना, सिंधुदुर्ग बँकच्या बाजूकच म्हणजे कणकवली साईडला जाताना ही तुमका गाडी दिसतली आईस्क्रीमची, क्रिम्बेलची. त्याच्यासमोरच हे दुकान असं मस्तपैकी सावलीच्या खाली आहे बघा. तर इकडे तुम्ही सुनीता ट्रेडर्स, इकडे तुम्ही घेऊ शकता आईस्क्रीम. आणि हा आपला फेवरेट आहे आंब्याचा. रवी चिकन सेंटर. इकडे ना पोस्ट ऑफिस असा ह्या नाक्यावरच. तर आपण तुमका दाखवते. एक अवीचा सुद्धा दुकान असा, माळकरांचा सायकल स्टोअर असा, अभिचा अमित हेअर कटिंग. आणि हा समोर दिसता महा ई सेवा केंद्र. सो ह्या पण तुमका दाखवते मी. इकडे दाखवते तुमका. अवी आपल्या गावातलोच मित्र अवी प्रभू. इकडे ह्या पण हळदणकर मोटर ड्रायव्हिंग स्कूल आणि स्वप्न स्वामीर्थ जनरल स्टोअर्स असा बागायतमध्ये असा. ह्यातून साधारण 4 वर्ष झाली नाही का, 4 वर्षापूर्वी घातलेलं असं आहे दुकान इकडे. आणि स्टेशनरी, सगळ्या प्रकारची स्टेशनरी वगैरे तुमका मिळता. त्या साईटी हळदणकर मोटर ड्रायव्हिंग स्कूल, त्याच्या बाजूक पोस्ट ऑफिस आणि त्याच्या बाजूक गजांत लक्ष्मी झेरॉक्स सेंटर. पुढे त्याच्या सलूनसुद्धा असा आणि सायकल स्टोअरसुद्धा असा. आपण आतमध्ये पण जाऊन बघूया कुठचे दाखले काय काय सेवा मिळतात आपल्या. घ्या आपण आतमध्ये जाऊन बघूया. इकडे हळदणकर मोटर ड्रायव्हिंग स्कूल असा, हे त्याचे नियम असतात ते बघा. तुम्ही पॉज करून वाचू शकतास. या साईटिकसुद्धा नियम असतात ते बघा काय काय. म्हणजे जे रस्त्याच्या बाजूक जे कडेक लावलेले असतात ना, जे छोटे छोटे हे असले मार्क लावलेले असतात, त्यांचे अर्थ काय काय या सगळा तुमका पॉज करून पण तुम्ही वाचू शकतास. आणि तुमका जर हळदणकर, ही बघा ही गाडी आहे 4 व्हीलर जर तुमका शिकायची असत ना तर अवी शिकवतलो. हो आपला मित्र, ज्याचा स्क्रीनवर खाली तुमका कॉन्टॅक्ट नंबर दिसता ना, त्याच्यावर तुम्ही कॉल करून त्याची फी किंवा इतर काय डिटेल्स असतील ते तुम्ही विचारून घेऊ शकतास. सो चल, थँक्यू. हा आपला महा ई सेवा केंद्र असा. इकडे तुमका बॅनर दिसतोय बघा. याच्यामध्ये जे जे सर्व्हिसेस आहेत ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकतास. जर तुमका यामधले कुठचे सर्व्हिसेस हवे तर तो कॉन्टॅक्ट नंबर आहे खाली. आणि इकडे सगळ्या प्रकारचे दाखले वगैरे होतात ना. जातीचा दाखलो होता, नॉन क्रिमिनल. अच्छा, फूड लायसन काढलं जातं. ओके. त्यानंतर फोटो बारीक सारी जी कामं आहेत ऑनलाईन, सिम कार्ड वगैरे सगळं. म्हणजे सिम कार्ड वगैरे हे जी सिस्टीम आहे ती जवळच्या एरियामधल्या लोकांका सगळ्यांना मिळू शकतं.
एकदा चौकशी करा काय काय कागदपत्र लागतात किंवा काय लागतात. हे एवढे सर्व्हिसेस ह्याच्यातले ठराविक सर्व्हिसेस नाहीत जे CCTV, डिश TV सारखे इन्कम टॅक्स फाईल रिटर्न हे ठराविक फक्त नाहीत. बाकीचे सगळे तुमका इकडे सर्व्हिसेस मिळू शकतात. तर ह्यो कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा, ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारा, चौकशी करू शकतास. वरती QR कोड पण आहे, कोणाची उधारी वगैरे असेल तर ती पण देऊन टाका लवकर. चला ठीक आहे, धन्यवाद. चल दादा. हां. तर त्या नाक्यावरून आतमध्ये गेल्यानंतर इकडे एक नाईट चायना म्हणून असा एक दुकान, ह्या चायनीजचं दुकान असतं, रात्री चालू असतं. आणि त्याच्या बाजूकच एक हार्डवेअरचं दुकान असं आहे बघा, तेजस्वी हार्डवेअर. इकडे तुमका हार्डवेअरचं सगळं सामान मिळू शकतं. पुढे ते टाईल्स वगैरे जे लावलेले ते बघा, लादिया वगैरे, चौकडी वगैरे, ते सगळ्याच तुमका इकडे मिळू शकतं हार्डवेअरमध्ये. त्याच्या पुढे खोत डॉक्टरांचा निसर्ग दत्त क्लिनिक म्हणून असं एक फेमस डॉक्टर असं तिकडचे. आणि तिथून पुढे गेल्यानंतर हायस्कूल असा, तर पण तुमका मी दाखवते. चला. इकडे निसर्ग दत्त क्लिनिक याचं समोर दिसतं आता. आणि चौके 12 किलोमीटर, आंबडोस 8 किलोमीटर, नांद्रुक 10 किलोमीटर. ॲडव्होकेट गुरुनाथ कुलकर्णी न्यू इंग्लिश स्कूल माळगाव ह्या समोर दिसतात तुमका स्कूल असा. आणि त्या स्कूलमधलेच हे विद्यार्थी असं ते बघा, हे म्हणतात की दहिकालो आमचं. तू खया दहिकालो भाळवाडी होते म्हणजे तुमचं ह्यांच्या शाळेतल्या मुलांचंच असा. शाळेतल्या मुलांचे. कशा निमित्त तो काय कसं काय? तो आम्ही मराठी शाळा वाचवण्यासाठी. अच्छा, म्हणजे त्या उद्देशावर. त्या उद्देशावरती. ओके ओके ओके. राज्य शासन म्हणजे न्याय कसं द्यायचे अक्षर. आता असं. जर ह्या त्याचं नाव आहे काय? राज्य शासन म्हणजे न्याय कसं द्यायचे अक्षर. किती कधी आहे उद्या म्हटलं? उद्या रात्री 9 वाजता. 9 वाजता. वाळवाडी, माळगाव वाळवाडी. माळगाव आमडोस. आंबडोस येता की तो माळगाव येता? आमडोस मध्ये येतात. अच्छा, आंबडोसमध्ये येता. तो लपता का काय उडू? हां, असा का? आणि आमचा राजा असा, मी राणी असेल, मी गरुड. ठीक आहे ठीक आहे, मी उद्या नक्की येईन, बघूया. चला, थँक्यू. मित्रांनो, आपल्या आयुष्यातले ना 50% आठवणी हे शाळेतले असतात आणि 50% शाळेच्या बाहेरचे, म्हणजे इतर आपल्या आयुष्याचे. आणि ह्या जर दिसता ना मागे, तर न्यू इंग्लिश स्कूल माळगाव, ॲडव्होकेट गुरुनाथ कुलकर्णी न्यू इंग्लिश स्कूल माळगाव, तर ह्या मागे दिसता तुमच्या त्या स्कूल असा. आणि ह्या शाळेतसुद्धा तुमच्यापैकी बघणाऱ्यांचे बरेचसे आठवणी असलेले आहेत. नक्कीच ह्या शाळेत कोण कोण होते खूप वर्षांपूर्वी किंवा आता कोण कोण शिकतात, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. ह्यो बाजाराचो व्लॉग जो तुमका दाखवले मी, बाजार छोटोसोच होतो पण महत्त्वाचा बाजार म्हणून सुद्धा. कोकणातील प्रत्येक बाजार ह्यो महत्त्वाचा असा, कोकणातील म्हणा, सिंधुदुर्गातील म्हणा, प्रत्येक बाजार ह्यो महत्त्वाचोच असा. तर ह्यो बाजार तुमका कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.